Welcome back to my channel. My name is Shilpa. My channel name is Shilpa hadole English spoken classes. Today we are going to learn how to build sentence with the help of structure. Okay, if you want to speak English, then you first learn how to build sentence. Okay, then you practice English speaking. बघा, तुम्हाला इंग्लिश बोलायला शिकायचं, पण इंग्लिश बोलायला शिकण्याच्या अगोदर तुम्हाला सेंटेन्स कसं बिल्ड करता येतं ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. कारण तुम्हाला ठीक आहे, एक उदाहरण सांगतो. तुम्हाला इंग्लिश बोलायचं आहे, इंग्लिशमधून काहीतरी बोलायचं आहे, पण तुम्हाला बोलायचं असतं ते सेंटेन्स कसं बिल्ड करायचं ते तुम्हाला माहीत नाही. तर इंग्लिश कसं बोलणार तुम्ही? तुम्हाला कोणाच्या समोरच्या व्यक्तीला म्हणायचं की ती मुलगा तिकडं जात होता, ती समोरची व्यक्ती तुम्हाला विचारली की ती मुलगा काय, ती कुठं तू बघितलीस का गेलेला, असं म्हणतो. तुम्ही काय म्हणता? हां, ते मुलगा तिकडे जात होता, मी ते पाहिलं होतं. असं काही तुम्हाला सेंटेन्स बोलायचं आहे, पण तिथं कसं सेंटेन्स कसं बिल्ड करायचं ते तुम्हाला माहीत नसलं तर तुम्ही तिथं बोलू शकत नाही. म्हणजे इकडं कधी क्रिया लावायचं, कधी सब्जेक्ट लावायचं, कधी क्रियापद लावायचं, किंवा कधी म्हणजे काय हेल्पिंग वर्ब लावायचं तुम्हाला लक्षातच येणार नाही. आणि कोणतं तिथं हेल्पिंग वर्ब लावायला पाहिजे, पास्ट असलं तर प्रेझेंट आणि फ्युचर असलं तर काय लावायला पाहिजे हे सुद्धा लक्षात येत नाही. कारण ती निवड फक्त तुम्हाला सेंटेन्स बिल्ड करता येत नाही म्हणून तुम्ही तिथं लावू शकत नाही. तर तुम्हाला सेंटेन्स बिल्ड करता आलं तर तुम्ही आरामरीतीने बोलू शकता. ओके, मग तुम्हाला बघा, तुम्हाला प्रेझेंट पास्ट फ्युचर सगळंच माहिती आहे, टेन्स माहिती आहे, टेन्स खूप चांगलं आहे. तर तुम्ही बघा, तो मुलगा जात होता, तो मुलगा जात होता. आता तुम्हाला असं सेंटेन्स बोलायचं तर तुम्ही काय करू शकता? हां, जात होता म्हणजे हे पास्टमध्ये होता, मग पास्टमध्ये कंटिन्युअस आहे. मग हे कोणतं स्ट्रक्चर वापरून कसं वापरायला पाहिजे तुम्हाला जर लक्षात आलं तर तुम्ही आरामरीतीने तिथं बोलू शकता. म्हणजे माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही इंग्लिश बोलायचं असाल तर तुम्ही इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिससोबत तुम्ही अशा स्ट्रक्चरचं सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करा. म्हणजे तुम्हाला तिथं रट्टे मारायची गरज नाही. आपल्याला कोणाचा रट्टे मारून इंग्लिश शिकायचं नाही. आपल्याला इंग्लिश जे बेस आहे ते आपल्याला ते पक्का करायचं. म्हणजे त्याच्यावर आपण कितीही बिल्डिंग उभारू शकतो, बेस जर पक्का असलं तर. ओके, म्हणजे तुम्ही इंग्लिश बोलण्याची प्रॅक्टिससोबत तुम्ही सेंटेन्स कसं बिल्ड करायचं हे तुम्ही प्रॅक्टिस करा. सेंटेन्स बिल्ड झाले की तुम्ही वरचेवर कसं फ्लुएंट होतात. म्हणजे फ्लुएन्सी मीन्स काय? फ्लुएन्सी मीन्स तुम्ही जे विचार करता ते पटकन आपल्याला बोलता आलं पाहिजे. आता आपण मराठी विचार करून ते ट्रान्सलेट करून असं बोलतो का? नाही, ते आपली मातृभाषा पटकन आपण काही न विचार करता बोलतो. म्हणजे इथं हे बोलायला पाहिजे. म्हणजे तसंच इंग्लिश स्पीकर कसं करतात? फ्लुएन्सी मीन्स हेच. म्हणजे तुम्हाला जे डोक्यात काय आहे ते पटकन तुम्हाला बोलता आलं पाहिजे. म्हणजे तुमच्या डोक्यात भरपूर आयडिया आहेत. ओके, तुमच्या माइंडमध्ये भरपूर आयडिया आहेत, पण ते तुम्हाला म्हणजे त्याला बाहेर काढण्यासाठी इंग्लिशमधून तुमच्याकडे सेंटेन्स नाहीत किंवा वर्ड्स नाहीत. असं काहीतरी नियम असतं, म्हणजे काहीतरी कारण असतं. मग तिथे ते सेंटेन्स वर्ड्स वगैरे आपल्याला कमी पडू नये म्हणून आपल्याला शब्दसाठासुद्धा पाहिजे आणि दुसरा सेंटेन्स बिल्ड करायला सुद्धा आला पाहिजे. तुमच्या माइंडमध्ये आहे हे इथं असं बोलायला पाहिजे, आपण मराठीमध्ये आहे, पण इंग्लिशमध्ये तुम्ही कसं बोलणार, कसं स्पीक आउट करणार? कारण तुम्हाला ती सेंटेन्सच माहीत नाही. म्हणजे कसं सेंटेन्स बिल्ड करायचं ते माहीतच नाही. शब्दसाठा आहे, शब्दसाठा असल्यावर तुम्ही बोलू शकत नाही. शब्दसाठासोबत तुम्हाला सेंटेन्स बिल्ड करता सुद्धा आला पाहिजे. ओके, आणि सेंटेन्स ट्रान्सलेटसुद्धा करता आला पाहिजे. तुम्हाला मी मी मागे 1-2 अपलोड केलेले व्हिडिओ, फर्स्ट आणि सेकंड म्हणून, मग एकामध्ये एकच वाक्य घेऊन केलं देते, पण ते सेंटेन्स कसं ट्रान्सलेट करता येते तुम्हाला लक्षात येत नसेल तर ते बघा. त्या ट्रिकानुसार तुम्ही कोणतेही सेंटेन्स ट्रान्सलेट करू शकता. ओके, मला म्हणायचं आहे की तुम्हाला इंग्लिश बोलायला शिकायचं असेल तर अगोदर स्वतःहून सेंटेन्स बिल्ड करायला सुद्धा यायला पाहिजे. तर बघा, तुम्ही काय स्ट्रक्चरनुसार तुम्ही शिकत गेलो तर तुम्हाला आपोआप आयडिया येत असते की सेंटेन्स कसं बिल्ड होत चाललात. ओके, त्याच्यामध्ये कॉमन काय, प्रत्येक सेंटेन्समध्ये कॉमन काय, सुरुवातीला काय असतं? सब्जेक्टच असतं. नंतर काय असतं? मी सांगायची गरज नाही, तुम्हाला स्वतःहून कळेल की म्हणजे सेंटेन्स कसं बिल्ड होत जात आहेत. ओके, तर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा, आता मला मारणारा तू कोण आहेस? आता बाहेर म्हणजे मुलांचं भांडण होत असेल समजा, तर त्याने समोरची व्यक्ती एक मोठा व्यक्ती म्हणून मारलं की तुम्ही असं दोघं का भांडण करून घेता? असं म्हणजे एक मारलं तर त्यांना ते मुलगा काय म्हणतो? तू मला आता बघा, म्हणजे काय, मला मारणारा तू कोण आहेस? मला मारणारा तू कोण आहेस? तू का मारलास? असं आपण प्रश्न विचारू शकतो. ह्या पद्धतीने फक्त वाक्य समजून घ्या. आता बघा, माझ्याशी असे बोलणारा तू कोण आहेस? कोणीतरी लहान लेकरं असं उद्धटपणा वागत असतात म्हणून कोणते तुम्हाला येऊन समजून सांगतात असं करायचं नाही, तसं करायचं नाही. मी थोडंसं रागवून सांगितलं तर मला मला असं रागवून बोलणारं तू कोण आहेस असं म्हणल्यासारखं. ओके, आता बघा, मला सांगणारं तू कोण आहेस?
मला सांगणार तू कोण आहेस. आता लहान लेकरं असं एवढं उद्धटपणाने वागतात, तर समोरची व्यक्ती कोणी बाहेरचे जर सांगितले, घरचे जर सांगितलं ते तसं करू शकत नाही, बोलू शकत नाही, कारण त्यांना भीती असते की मारतात. बाहेर जर कोण सांगितलं तर मला सांगणार तू कोण आहेस असं म्हणजे साहजिकच कोणीही बोलतात. म्हणजे अशा प्रकारचे वाक्य आपण काय करू शकतो. आपण सुद्धा भांडणामध्ये जर आपलं मोठे सर सुद्धा भांडण चालू असलं तर कोणतरी तुम्हाला म्हणजे समजून सांगितलं की असं नाही असं करा म्हणलं, तर तुम्ही काय म्हणू शकता तिथं, मला असं सांगणार तू कोण आहेस. म्हणजे असं तिथं कोणीही वाक्य वापरू शकता. म्हणजे ती सिच्युएशन म्हणजे ती कोणतं स्ट्रक्चर कसं आहे आणि कोणत्या स्ट्रक्चरला हे म्हणजे ह्या वाक्याला कोणतं स्ट्रक्चर लागू होते तुम्हाला माहीत असायला पाहिजे. ओके. आता बघा, मला शिवा देणारा तू कोण आहेस. तू मला शिवा देत आहेस, पण तुला काय अधिकार आहे की मी तू कोण आहेस माझा की मला तू शिवा देत आहेस. म्हणजे अशा प्रकारे फक्त सेंटेन्स समजून घ्या, त्याच्यानुसार तुम्ही स्ट्रक्चर ठेवून वाक्य तयार करायचं. आपल्याला भरपूर जीवनात आपण असं कोणालाही बोलू शकतो, अरे मला शिवा देणार तू कोण आहेस, मला सांगणार तू कोण, किंवा मला शिकवणार तू कोण. म्हणजे असं काही आपण तिथं बोलू शकतो. म्हणजे अशा प्रकारच्या वाक्याला आपण कोणतं स्ट्रक्चर वापरायला पाहिजे. तर बघा, हू द हेल आर यू, हे आहे स्ट्रक्चर आपल्याला. हू द हेल आर यू प्लस टू प्लस वर्बचं पहिलं रूप आणि प्लस आणि अदर वर्ड अँड क्वेश्चन मार्क. ओके. आता हे आपलं स्ट्रक्चर आहे. हू द हेल आर यू, टू वर्बचं पहिलं रूप आणि अदर वर्ड उरलेलं. आता बघा, ह्या स्ट्रक्चरनुसार आपल्याला काय करायचं, वाक्य बिल्ड करायचे. ओके. आता बघा, तुम्ही सुद्धा हे वाक्य कसं सेंटेन्स कसं तुम्ही बिल्ड करू शकता, फक्त स्ट्रक्चर माहीत असायला पाहिजे. आता बघा, स्टार्टिंग पहिला काय करायचं, हू द हेल आर यू असंच ठेवायचं आपल्याला. हू द हेल आर यू, हे झालं सेंटेन्स आपल्याला. हू द हेल आर यू प्लस टू लावायचं ॲज इट इज. आणि वर्बचं पहिलं म्हणजे मला मारणारा, क्रिया कुठं आहे तर बघा, फक्त तुम्ही ह्या सेंटेन्समध्ये क्रिया समजून घ्यायचं. इथं झालं मारणारा, बोलणारं, सांगणारं किंवा शिवा देणारं, असं हे क्रिया आहेत. म्हणजे वर्बचे पहिलं रूप, मारणाऱ्याला बीट, त्याचं पहिलं रूपच ठेवायचं आपल्याला, बीट. हू द हेल आर यू टू बीट, कोणाला मारलेलं तू, मला म्हणजे मी. आता बघा, हू द हेल आर यू टू बीट मी. आणि इथं काय, तू कोण आहेस, किंवा हू द हेल आर यू टू बीट मी, म्हणजे मला मारणारं तू कोण आहेस. म्हणजे तू कोण आहेस हे पूर्ण एवढं स्ट्रक्चर झालं. नंतर टू ठेवलो, नंतर काय वर्बचं पहिलं रूप ठेवलं आपण मारणार, आणि अदर वर्ड काय राहिलं, फक्त मला म्हणजे मला. हू द हेल आर यू टू बीट मी. आता बघा, हे वाक्य बघा, हू द हेल आर यू टू बीट मी. आता नेक्स्ट वाक्य बघा, माझ्याशी असे बोलणारा तू कोण आहेस. माझ्याशी असे बोलणारा तू कोण आहेस. स्ट्रक्चरनुसार आपल्याला चालायचं आहे. हू द हेल आर यू आणि नंतर काय, टू. हू द हेल आर यू टू आणि वर्बचं पहिलं रूप बोलणारा, स्पीक. हू द हेल आर यू टू स्पीक, कोणाला, माझ्याशी. आणि काय, असे आणि माझ्याशी असे. आता बघा, हू द हेल आर यू टू स्पीक मी, कसं बोलतो तो, असे बोलणारा, म्हणजे लाईक धिस आपण असं वापरू शकतो. आता बघा, हू द हेल आर यू टू स्पीक मी लाईक धिस, म्हणजे आपण म्हणतो असं बोलणारा तू कोण आहेस मला, या प्रकारे लाईक धिस आपण म्हणतो का नाही, तसं. म्हणजे हू द हेल आर यू टू स्पीक मी लाईक धिस, असं हे आपण वापरलो. मला सांगणार तू कोण आहेस. हू द हेल आर यू प्लस टू, नंतर वर्बचं पहिलं सांगणाऱ्याला टेल. हू द हेल आर यू टू टेल, कोणाला, मला. आता बघा, हू द हेल आर यू टू टेल मी. आता बघा, नेक्स्ट, मला शिव्या देणार तू कोण आहेस. हू द हेल आर यू टू, नंतर का शिव्या देण्याला स्कोल्ड, कोणाला, मला. हू द हेल आर यू टू स्कोल्ड मी. आता आपण असं म्हणू शकतो, हू द हेल आर यू टू स्कोल्ड मी, म्हणजे मला शिवा देणारा तू कोण आहेस.
तर तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये एक वाक्य देते, तुम्ही त्या कमेंटमध्ये वाक्य करा. तुम्ही सेंटेन्स बिल्ड करताना तर तुम्ही तिथं काही करू शकता. आता बघा, मला शिकवणारा तू कोण आहेस, असं आपण सुद्धा म्हणू शकतो. ओके. आता बघा, मला शिकवून ते तुम्हाला शिकू लागला की असं नाही असं कर रे बेवकूफ असं म्हणून काहीतरी शिवा देत असेल, असं कसं करायचं असतं असं काहीतरी तिथं म्हणू शकतात. मग तिथं समोरचा व्यक्ती रागानं काय म्हणतं, मला शिकवणारा तू कोण आहेस, म्हणजे असं सहज कोणीही बोलू शकता. फक्त आपल्याला जर रट्टे मारायचं नाही, सेंटेन्स आपल्याला स्ट्रक्चर ठेवून हे वाक्य आपण सध्या बिल्ड करायला पाहिजे. म्हणजे सेंटेन्स बिल्ड करता आले तर तुम्हाला तिथं सेंटेन्स फक्त एकच काम असते की स्पीक आउट करायचं. तिथं प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.